चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला एक नवीन प्रकारची बर्फी दाखवते, गाजराची बर्फी। ती हल्लीच मी गेल्या आठवड्यामध्ये ट्राय केली होती, कारण मी तुम्हाला भरपूर प्रकारच्या बर्फ्या दाखवल्यात। सुरुवात करूया। आपण गॅस सुरू करूया। यात आपण घेते छोटी वाटी दूध आणि ह्यात घालूया आपण 4 टेबलस्पून साखर। आपल्याला हे साखर आणि दूध चांगलं उकळून घ्यायचंय। एक उकळी आली की आपण त्याच्यामध्ये गाजर घालणार आणि थोडासा परतून घेणार आहे। तर आपल्याला हे उकळी येईपर्यंत वाट बघायची। उकळी आलेली आहे। आता आपण यात घालूया एक गाजर घेतला आणि तो किसून घेतलेला आहे। त्यानंतर त्यात आपण मावा किसून घालणार आहे। आधी आपण हे मिक्स करूया। गाजर म्हटलं की छान असा मस्त रंग येतो। गाजर थोडा शिजू द्यायचंय। आपण आता काय करूया, थोडा मावा घेऊया आणि तो किसून घेऊया। साधारण इकडे मी 150 ग्रॅम मावा घेतलेला आहे, तो आपण किसून घ्यायचा आहे। मावा किसून झालेला आहे आणि हा मावा यात घालूया। आता यात अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि बदाम आणि काजू बारीक चिरून घेतलेला आहे, तो घेऊया आणि थोडासा आपण वरती घालण्यासाठी ठेवूया। आणि आता हे छानपैकी मिक्स करायचंय आणि गोळा होईपर्यंत परतत राहायचंय। छान असा याचा गोळा झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया। छान असं व्यवस्थित त्याला पसरून घ्यायचे। आपण ह्याच्यावर कापलेले बदाम आणि काजू घालतोय आणि आता ही पूर्णपणे थंड होऊन द्यायची। त्यासाठी आपल्याला वाट बघायची। थंड झालेलं आहे मिश्रण। आता आपण ह्याच्या छानपैकी वड्या पाडून घेऊया। तर अशा प्रकारे आपली गाजराची बर्फी झालेली आहे। तर तुम्ही ही नक्की करून बघायची, मला कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।